मित्रांनो, आज गुढीपाडवा आणि आज गुढीपाडव्याला बोलवले अड्ड्यात झालेल्या शर्यतीमध्ये आपला आदत किंग वरदान 50-50 आणि त्यांच्याच धावणीतला शंकर 50-50 आहे जुना बैल, दोन्ही आज या मैदानात विजय प्राप्त केले. दोन्ही बैलांनी गुलाल घेतलेले वरदान 50-50 सोबत फेमस जोडी A1 जोडी म्हटली तरी चालेल. मैबू 8001 होती बदलापूरकर यांचा आणि नेहमीच गुलाल घेऊन येतं अशी ती जोडी आहे. सो आपण थोड्याच वेळात दादांशी संवाद साधणार आहोत. मित्रांनो, आज आपल्या समोर आहे परेश शेठ भंडारी दादा आणि त्यांचा वरदान. वरदान बैलाबद्दल जितकं बोलावं ना तितकं कमी आहे, कारण आदत वयात वरदानने 50-50 हा ब्रँड आणि सोनारपाड्याचं नाव ज्या उंचावरती आणून ठेवलंय ते प्रत्येक मैदानात दिसून येतो. दादा, सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये नवीन वर्ष ज्याला म्हणतो त्या नवीन वर्षाच्या अर्धी शुभेच्छा वरदानला सुद्धा आणि तुम्हाला सुद्धा आणि 50-50 फॅमिलीला काय बोलू शकता दादा आजच्या मैदानाबद्दल? आजचा मैदान खूप सुंदर होता. आजीविकांनी खूप सुंदर मैदान केलेलं आहे. पब्लिक मीन साईडला केलेलं आहे. सर्व मस्त एकदम व्यवस्थित केलेलं आहे. आणि दादा, जेव्हा वरदान तुम्ही खरेदी केला आदत वयात मुंबईमध्ये बिनजोडला आ पद्धतीने नाव करेल, कारण का आपल्या भिवंडीमध्ये 3 फेऱ्यामध्ये वरदानने प्रथम क्रमांक पटकावून महबूब आणि वरदान जोडीने जो नाव केला तो नाव कायम सतत आपल्याला दिसून येतो. काय बोलाल त्याबद्दल? कायमच खूप सुंदर मैदान ठेवलेला आपला साईराज पाटील यांनी खूप सुंदर केला ना. पहिल्यांदा महाराष्ट्र मुंबईत म्हणजे असं मैदान केलं, म्हणजे खूप सुंदर केलं. तिथं आपल्याला असं वाटलं नव्हतं वरदान एक नंबर करेल. मग पहिला बेरा चांगला पळाला, दुसरा बेरा त्याच्या वाढून पळाला, तिसरा बेरा पण वाढून पळाले महबूब आणि वरदान. खूप सुंदर अतिशय नाव केलं त्यांनी आपलं महाराष्ट्रात पूर्ण सर्व. दादा, असं बोलू शकतो आपण वरदान आणि महबूब आता ही महाराष्ट्राची भारतभर A1 जोडी झाली. A1 जोडी तर खूप माझ्या मुलांचं प्रेम एवढं वाढलंय, खूपच वाढलेलं आहे. महबूब आणि वरदान बोलले कुठे आहेत बैल असे सर्व बघायला येतात, फोटो काढायला येतात. आम्हाला पण एवढा आनंद होतो. लहान लहान मुलं छोटी छोटी सर्व फोटो काढायला आहे. चला वरदान वरदान कुठे आहे, वरदानचा मालक कुठे आहे मग बघण्यासाठी. तर आवरा एवढा आनंद वाटतो आपल्याला खूपच. दादा, मी अड्ड्यात होतो तेव्हा मी शर्यत सुरू होते आपली तलावरून. जसा वरदान सुटला खूप वरदान आपला पुढे होता आणि रायफल थोडा मागे होता, पण थोडा अंतरवर ते रायफलने ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला, ती सुद्धा गाडी भारी धावली. काय बोलाल त्या गाडीबद्दल? ही गाडी बिन खूप सुंदर पळतो घाटात. आज नामांकित तिचं नाव आहे. आज मोठ्या मोठ्या बक्षिसे बिन पटकवलेले आहेत त्याही ना. आता आज म्हणजे आपल्याला महबूबला गाडी शेजारी असले का तसा तसा महबूब पळतो. दादा, घाट असो, 3 फेरा असो किंवा बिनजोडचा मैदान असो, वरदान कुठेच कमी पडू देत नाही, त्याबद्दल काय बोलेल? वरदान आहे तर कमी वयात खूप म्हणजे आम्हाला एवढी अपेक्षा नव्हती त्याने आमच्या अपेक्षाच्या पुढची अपेक्षा आहे. नक्कीच माझ्या मुलाखतीमध्ये तुम्ही बोलला तर वरदान आम्हाला वरदान साठीच भेटलं आणि त्याने आमच्या धावणीला येऊन सोनारपाडच्या धावणीला येऊन नावलौकिक केलं. तसंच आपल्या धावणीला शंकर 50-50 सुद्धा खूप जुना बैल आहे, त्यांनी खूप कारकिर्दी केली होती, त्याच्याबद्दल काय बोला? कारण आज बोनवले अड्ड्यात तो एवढा वय होऊन सुद्धा आज विजय प्राप्त केला. खूप म्हणजे शंकर बोलला तो एवढा होता म्हणजे त्याला एक बार नाव असं गेलं 27 टॉपच्या शर्ती मारलेल्या आहेत. त्या आमच्या मनावर त्यांनी हे ठेवलं, मनात ठेवलं 27 शर्यती केल्यावर असं. दादा, अजून जसा वरदान तसा शंकर अजून एक बैल धावणीला बैल आहे, काय नाव आहे त्याचं? एक सुंदर आहे, एक छोटा शंकर आहे, छोटा माणिक आहे. भरपूर अशी 5 बैल आहेत आपली धावणीला. दादा, जेव्हा जेव्हा आपण मैदानात जातो एक आपल्याला प्रत्येक बैल मालकाला आशा असते की गुलाल आज व्हावा आणि भीती पण असते, पण अशा वरदानच्या बाबतीत होतं का तुमच्या की थोडी धाकधूक असते का मनात? मी कधीच मनात घेत ना. हार बिन पचवायची आपल्याला हिंमत आहे ना. जिंकलं तरी हरलो तरी तसाच, जिंकलो तरी तसाच. आताच मी बघितलं तुम्ही आता हारजीत वरती बोला, तुम्ही जेव्हा आपली गाडी जिंकून आले होता जल्लोष नव्हता, फक्त एक आनंद व्यक्त करत होते तुम्ही. हा आनंद असाच आनंद व्यक्त करायला पाहिजे, तर तुम्ही काय मेसेज द्याल? सर्वांनी प्रेमाने शर्यती करा, प्रेमाने भांडणं नका, कारण भांडणं झाल्यावर खूप टोकाला जातात.
त्याला काय एवढी मजा येत नाही, प्रेमाने सर्वांनी शर्यती खेळत राहावा आणि भांडणं करू नका कोणीच दादा. नक्कीच, आणि वरदान असंच पुढे नाव करत राहील. दादा दोन शब्द बोल. दादा वरदान बद्दल बोल. वरदान बद्दल बोलू तेवढं कमीच आहे. वरदानी आता 7-8 दिवसानंतर मैदानात आलेला, तसा शंकर आमचा गुलालाचा बादशहा आणि त्यांनी आज पहिला गुलाल घेतला आणि त्याच्यानंतर वरदानी त्याचा बघून गुलाल घेतला. म्हणजे आज गुढीपाडव्याच्या निमित्तानं एक चांगला दिवस आपला आणि एक नवीन वर्षाला सुरुवात झाली आणि ती गुलालाने सुरुवात झाली, त्याबद्दल काय बोलणार? नक्कीच, त्याचं मानावं तेवढे आभार कमीच आहेत. त्याने आमचं नाव कधी पाडून दिलेलं नाहीये, नेहमी तो गुलाल घेत आलेला आहे आणि त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे. दादा आता काय अपेक्षा आहेत का? कारण का आदत वयातच तो एवढा नाव करतो आणि भरपूर काही प्राइजेस त्यांनी जिंकून दिलेत, तर आता काय अपेक्षा आहेत का त्याच्याकडून? आम्हाला अपेक्षा काहीच नाही आहेत. आता जसे आड्डे येतील, कोणी आमच्याशी मैत्रीपूर्वक लढत देणार, त्यांना आम्ही नक्कीच त्यांच्याशी शर्यती खेळू. आम्ही कोणाला नाही बोलत नाही आणि कोणाशी आम्ही आमची चुरस किंवा वाद नसतात. आम्ही हारलो तरी शांतपणे आणि जिंकलो तरी शांतपणेच करतो. दादा मी वर्धनला जिथून बघत आलो ना शर्यत आड्ड्यामध्ये, तो टॉपच्या बैलांस सोबत खेळत त्याला. नक्कीच, तो पहिल्यापासून टॉप मध्येच खेळतोय आणि त्याने जेव्हापासून पहिली आपल्याकडे आल्यापासून पहिली शर्यत केली ती पण टॉप मध्येच केली आणि आताची शर्यत पण टॉपचीच केली. तर तो असं छोट्या शर्यतीमध्ये आम्ही त्याला खेळवलंच नाही अजून. दादा जाता जाता एक प्रश्न, वरदान बघा ज्याच्या धावणीला बैल धावतो त्यात बैल मालकाचं नाव होतो, त्याचं सुद्धा नाव होतो, पण त्याच्यावरती नजर खूप जणांची असते. मग अशा वेळेस जर वरदानसाठी मोठी मागणी आली तर तुमच्याकडनं काय उत्तर असेल? आम्ही बैल विकणारातले नाही आहेत. आम्ही अजून आम्हाला अजून दुसरा जर बैल आम्हाला आवडला बैल एखादा तर आम्ही घेणारे माणसं आहेत. विकणारे बैल आम्ही आजपर्यंत कोणता बैल विकलेला नाही आहे की जास्त पळते म्हणून विकतोय. वरदान आणि महबूबची जोडी ही मला वाटतं कधी तुटणार नाही. नक्कीच, आता मागच्या आड्ड्यामध्ये पण चांगली गाडी पळालेली आणि खूप माणसं त्यांची जोडी फोडण्यासाठी प्रयत्न करतात, पण आम्ही मालक सगळे दोन्ही ठाम असल्यामुळे गाडी फुटत नाहीये. मागच्या मैदानात सुद्धा मी बघितलं होतं की वरदान आणि महबूब पळणार, पण वरदान आजारी होता, त्याच्या पायाला लागला होता, तरी सुद्धा महबूब आणि वरदानचा जोडी जमली, गाडी जमली आणि शर्यत खेळले त्याबद्दल आणि ती सुद्धा जिंकवलेली, त्याबद्दल काय बोलू शकतो? आजारी असून सुद्धा आपल्या बैल कुठे कमी पडत नाही. आजारी होता, आमचं मत होतं की आजारी असताना गाडी नाही पळवायची, पण त्यांनी आमची इज्जत राखण्यासाठी आजारपणात पण त्यांनी गाडी करून दाखवलेली. नक्कीच दादा, आणि हा आपला वरदान बैल मी आता तुम्हाला इथेच रजा देतो आणि हा वरदान बैल जसा तुमच्या धावणीला आल्यापासून सतत गुलाल घेतोय आणि एखादी हार पचवावी लागते त्याला काही मोठं नाही, कारण आपल्या धावणीला असताना जर 100 गुलाल देतो त्याच्यातनं जर 10 गुलाल जरी गेले तरी त्याच्यात काय दुःख होण्याची कथा नाही, हार आहे जीत आहे होत असते. सो दादा तुम्हाला शुभेच्छा आणि असंच वरदान पुढेही शर्यती जिंकत राहील. त्याने एक हार घेतली आहे पण ती हार पण जीतच्या सोबत आहे, कारण की ती हार न मानणारी हार आहे ती, कारण की एकदम काही इंचाच्या अंतराने हारलेली तर ती आम्ही हार नाही मानत. नक्कीच दादा, आणि अशीच महत्वाकांक्षा ठेवायची की आज हारलोय तर उद्या जिंकणार, कारण हार जीती होत. नक्कीच, त्यांना गुलाल भेटलाय पण आम्ही कोणत्याही बाबतीत नाराज नाही. वरदानवर त्याने त्याचा पूर्ण परफॉर्मन्स दिलेला आहे. नक्कीच, थँक्यू. आणि पाहू शकता शंकर सुद्धा त्याच जोमाने आज धावलेला आहे. सो मित्रांनो चला, ही मुलाखत जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला विसरू नका. चला भेटूया आपण पुढच्या मुलाखतीत.